नाही, परत तुम्ही इथे येणार आहात? या वेळेला काही झालं तरी आपण भेटायचं. हा, दर वेळेला काहीतरी होतं आणि भेट चुकते आपली. म्हणजे कधीतरी तुला जमतं, मला शक्य होत नाही. आपल्याला दोघींना जमतं तेव्हा नेमके बाबा तिथे असतात म्हणून भेट होत नाही. पण यावेळेला असा गोंधळ नाही होऊ द्यायचा, आपण भेटायचं काही झालं तरी. आई, अगं मिथिला, मी तेच तर सांगते. यावेळेस मी सगळं व्यवस्थित प्लॅन केलंय. आणि तसंच जर झालं ना तर आम्ही दोघं नक्कीच भेटतो तुला. दोघे म्हणजे? अगो म्हणजे मी आणि बाबा. काय? अरे फक्त तुलाच नाही, माही आणि माधवला सुद्धा. म्हणजे बाबा आणि तू? कस शक्य? अग तुझ्या इतके हुशार नसले तरी वकील पुरेशी आई आहे मी. त्या माधवने शपथ घालून माझी नोकरी गेल्याचं कुठेही सांगू नका असं सांगितलेलं आहे. त्यामुळे हातात एवढा मोठा बॉम्ब असताना सुद्धा तो फोडता येत नाहीये. बेबी, एक बॉम्ब फोडताला नाही तर काय झालं? धमाक करायची इच्छा असेल ना तर बॉम्ब आपोआपच सापडतो. म्हणजे? म्हणजे मीठ नसही पण मिठासारखा दिसणारा बेकिंग सोडाचही हातात काहीतरी असणं महत्वाचं आहे. तुला काय वाटतं? आधीच ना डोक्याची मंडळी झाली. जे काय बोलायचं ते स्पष्ट बोल. म्हणजे बेबी, माधवची नोकरी जाणं मोठा धमाका मान्य, पण मोठं काय छोटं काय, धमाका एवढं महत्वाचं आहे, है ना? माधवचं वेगळं कुठलं तरी सिक्रेट असेलच की. माधवचं कसलं आलंय सिक्रेट? तो माधव म्हणजे ना एक बोरिंग हरिश्चंद्राचा अवतार आहे तो. म्हणजे त्याच्या शर्टाला शाईचा डाग पडला, इथपासून ते शेअर मार्केट कोसळलं, इथपर्यंत सगळं तो मिथिला वहिनीशी शेअर करतो. ठीक आहे, मग माधवचं नाही मिथिलाचं तर काहीतरी वेगळं सिक्रेट असेलच की.